सर्वांना नमस्ते. आणि तुम्हाला आजच्या या स्क्रीनमध्ये काहीतरी वेगळं दिसतं आहे का? मी रेग्युलर आहे, कार रेग्युलर आहे, तर दुसरं काही दिसतं आहे का? वेगळं दिसतं आहे का काय? या जरा जवळ या. येस, इथे बघा सर्व गार्डन आपण बनवलेलं आहे कारमध्ये. आणि हे ॲक्च्युली जर तुम्ही बघितलं असेल, हे जे आम्ही क्रॉफर्ड मार्केटमधून घेतलं होतं मुंबईला असताना, तेव्हा मी सांगितलं होतं हे आम्ही गिफ्ट म्हणून घेतलेलं आहे. आमचे जे खाली रेस्टॉरंट बनणार आहे तिथे वेगळा सेटअप आहे, पण हे घेताना सांगितलं होतं की म्हणजे घेतानाच विचार केला होता हे आपल्याला कोणाला तरी गिफ्ट द्यायचं, भेटवस्तू म्हणूनच, भेटवस्तू देणं. आणि आता कसे आपले गणपती बाप्पा येणार आहेत बरोबर, तर डेकोरेशन तर आपण सर्व करतोच, पण हे डेकोरेशन मध्ये थोडं ॲड ऑन होऊ शकतं जर आपण गणपती बाप्पाच्या समोर ठेवलं तर. आणि आपल्या घरी गणपती नाही, पण ज्यांच्या घरी गणपती ते पण आपलेच गणपती झाले की नाही. बरोबर. बघा आता मी बॅग घेऊन रेडी आहे आणि मी आता चाललोय त्यांच्याकडे राहायला. पडलं सोबत नाराज झाले, वारा खूप आहे. सोबत घेऊन चाललोय गिफ्ट नंबर 1, 2, 3, 4 हे 4 गिफ्ट 2 घरात जाणार आहे. आणि कोणाच्या घरी जातात ते तुम्हाला मी दाखवतोच आहे बरोबर. चला जाऊ मी लवकर ये. आता बघा मम्मी आणि काजल जरा घरी, आपले गेस्ट आहेत घरी, तर सर्व एकत्र नाही जाऊ शकत, म्हणून मी सध्या जातो आहे. कारण हे गणपती बाप्पा यायच्या अगोदर दिले पाहिजे. आता बरोबर 7 दिवसांनी आपले गणपती बाप्पा येणार, बरोबर की नाही मम्मी? है ना, मम्मी आलेली आहे. आता जस्ट सकाळचे किती वाजलेत? 9 वाजलेत. आता मम्मी आंघोळीला गेली. झाली आंघोळ? मग ये बाहेर. म्हणाला आंघोळ झाली की नाही? या दाखवतो बघा. हे मी चाललो गिफ्ट घेऊन. ओके हे फुल नाही तर फुलाची पाकळी आणलेली आहे आम्ही. चला तर जास्त टाइमपास नाही करत मी, पिशवीत ठेवते. कधी आम्ही तुमच्या घरी पण गणपती बाप्पासाठी आलो तर तुम्हाला पण काय नाही का असं गिफ्ट घेऊन या. कोण कोण आम्हाला इन्व्हाइट करते गणपती बाप्पा तुमच्या घरच्या गणपती बाप्पासाठी जर सांगा जरा, मग आम्ही येऊ. हे सुंदर वाटले मला. एक गुलाब पडतात. चला आता आम्ही जातो. ओके बाय बाय. बाय बाय, लवकर ये. आता मी डायरेक्ट 2 दिवसांनी येणार आहे. बाय. मोठा बाय. मग मोठा बाय. बघा तुम्हाला काहीतरी सिनेरी दाखवतो. एक किती छान वाटतं बघायला. आपली भात शेती बघा किती सुंदर वाटते बघायला. वा मस्त. दोन्ही साईडला आपली हिरवगार मस्त आणि आपल्या मधून आपला रस्ता चाललाय. वा हेच तर गावाला बघायला मजा येते. नाव काय त्या झाडाचं? ते झाडा लाल बोलतात त्याचा. काय ते बाबी बकुली. तुम्हाला झाडं आवडतात? हा मला आवडतं झाडा. हा ती पिशवी आण ना. ती पिशवी थोडी पण आतेच लय आवडतं. आतेच सगळी कला आहे. ती पिशवी आण ना. पिशवी सफेद वाली. आतेच हा आत्याने सर्व व्यवस्थित लावलेले आहेत. ती का झाडा हवी अशीच देव. हा काय ते काढा बघा त्याच्यात. तिकडच्या वाटेने. अरे वा काय आहे? इथे ठेव. हा ठेवा. गुलाब आहेत. अरे वा. गुलाब लावले हारोहारी, बाया केलतील 2 उदारी, बाया केलतील 2 उदारी. गुलाब लावले हारो हारी, बाया केलतील 2 उदारी. अरे वा मस्त रे. बाप्पा आणलंच आहे. दे तुका मग आशीर्वाद चांगला होऊन दे. राहू खेतू तुझ्या हाय ते खाली पडून जाऊन दे. सुखी राह. एक राह शेते 21 होऊन दे. मुलाबाला होऊन दे. तुझा घरदार भरून दे. मग काय नको दुसरा एवढाच आशीर्वाद. आता ह्याला पाणी टाकायला नको. फक्त पाणी मारायला लागेल फ्रेश, मग ते अजून टवटवीत दिसतील. बघ कसे गुलाब आहेत. पाणी मारायचा. हा पाणी मारायचं याला. हे बघ दाखवू दे. चला हाऊस टूर. सगळं आम्ही बरा नाही ना. सगळा बाग येतात तरी ही बाई वर्षान माझी एक मोठी पोरगी आली आहे.
एक वर्षान आली. आता बरोबर नाही. ह्या बघ, आता जरा कामात हे बघ झाड त्यातला मोडून लावला आणि तुझ्याकडे येणार. वा वा वा, हा कोणता झाड हा? सालेशी दिला होता. काय नाव आहे या झाडाचं? त्याचं झाड आहे ते बकुली बोलतात ते, त्याला. म्हणजे शोची फुलं. सोच आहे त्याला नाव नाही कुठलं अजून माहिती. बकुली बकुली. ते उंचीला भरपूर वरती गेलं. बघ ना. घरा कंदासारखा होता. सरांनी एकदा तोडून आता दुसऱ्यांनी जगवला तोडल्यालो मदारो आणि परत त्याला पण आली त्याच्या चालेल. वा वा मी वा. रागावले पण प्रत्येक माणसाला आवड. हे स्वच्छ आहे ना. नाही, झाडं आजूबाजूला पाहिजे. बंगला किती तुम्ही सुंदर बांधा, आजूबाजूला झाडं असतील तर शो येतो त्याचा. ही आता गुलाब आहे का? हे नाही काय साड्या विकायला लावलेत की काय? ऍडव्हर्टाइजमेंट होतं इकडे. ते धुवायचे झाले होते. इकडे ये. कुठून येऊ? दाखव. अरे बापरे, हे काय बुलबुल आहे? कुठे चाललाय? नाही, नाही, तिथे बघ, चपला काय ना माझी. ती बघ. तिथे आहे हे वाले. वा, आता इकडे नवीन गार्डन चालू होतंय. चालू झालंय. सर्व शोपीसचे झाडं लावलेत बघा डब्यात. हा, कोंबडी का? वा वा वा, अरे त्या मस्त. त्याच्यात तुला पण देणार आहे मी आले. थोडं. वा, बोलला नाही गुरुजींनी. परत मी जगवलंय त्याला पण असे आता गुच्छ आले ते हे होत नाही. चापू अजून फुलत नाही. हे गुलाब काढलेलो आणि तिकडे लावलेलो तो बघ. आम्हाला विचारत होते आजी की आजी कुठे आहे तुमची? हाय मला बा आजी जरा आज चमक आलेली आहे ना. जात नाही. आजीला चमक आली आहे पण ती जात नाही. जात नाही. आता हो गणपती झाले, आईंचे सप्तसून आले, पण गणपती येतात आहे परत. परत येतात. आता बघूया. नातवाची वाट बघत असते. थोडी नरम गरम सिच्युएशन आहे. नातू आला की फुलू येते वरती. हा, हो बा, माका होते काय माझं नातू आलं तर मला आनंद झाला. काय करणार? ही पडवी झाली का? वा वा, गरम पाणी ह्याच्यावरती. नाही आता आम्ही हे गरम असेल. गरम आहे बोला. आजच तापवला हे काय तापवलं ह्याच्यात? पाणी. गरम हे पूर्वीच आहे ना हे? हो, ह्याला काय म्हणतात? तपेला तपेला. पाण्याचा. हा, पाणी. आजी तपेला. रुचिता इकडे होती ना तिसरीत, तेव्हा घेतलेला आहे. रुचिता काढवले त्या वाकडू झालंय बघ. रुचिता हातीत टाकले, फक्त पाणी. त्याची मान वाकली हे आहे पाणी तापवण्यासाठी खास. खास. तर आज आजीचा उपवास. आज उपास. आजीचा शुक्रवार उपवास नाही, शनिवार. शनिवार. शनिवार उपवास, सोमवार उपवास, आणि मग काय राहिलं सर? 5-7 मध्ये 2 दिवस उपवास तुमचे, आणि मध्ये काय संकष्टी आली ती उपवास. उपास सगळे सर्व उपवास. या महिन्यात सगळे उपास धरले मी. काय उपास धरून म्हटल्यानं काय घडे तर गेल्या जन्मात काय गेले थोडे, तसा देवार सोडायचा नाही. किती कष्ट आपल्या संकट येऊन दे. मला काय आवडतं माहितीये का आजी इकडे सर्वात जास्त? हे पाठीचे आपले रंगीबिरंगी कपडे घातलेत ना तुम्ही अरे! सुकवत. कपडे नको आता. धोका दाखव. ऍडव्हर्टाइजमेंट आहे. 9 वारी सोडून परकर जास्त दिसतात. एडिट करूया आपण. आता दाखवत नाही पण काय बनवतो ते दाखवतो. वालाची भाजी आणि बटाटी. बटाटे काय बटाट्याची हे काढते आता. हे आमच्या गोव्याचे दारू संपले नाही की का अजून? हाय अजून तसेच. हा जी आता ती दारू तशीच आहे. एक्सपायर डेट झाली. मस्त. ही एक्सपायरी आता दुसऱ्या बाटल्या आणायला लागतील. नवीन बॉटल काय पण ते अजून त्याची डेट नाही खाला झाल्या ते. हा डेट ते कशी आजी थोडी थोडी आजीने घेऊन वाट लावली त्याची. 5 बाटल्या आहेत. बरोबर मोजून ठेवले. मी पण मोजले नव्हते अजून 5 बाटल्या त्या. मोजला मी नाही मोजलेत. मी पण नाही एवढं त्याच्यात एवढं वावर. आजी कशी गुलाबासारखी ना, म्हणून आजीला गुलाब आणलेत. बघितलं तुम्ही? हा. मस्त आहेत हा. आजी राजूमाची वाटच बघत होती. हा. कधी राजू येतात. आणि आजी कुंडी, गुलाब. आमच्या आजीची वाट तिकडे गेस्ट लोक बघत असतात. होय ना. हा, पण मी बोलतो ना आजी आता येऊ नाही शकत. हा, तिला म्हणजे रिक्षा वगैरे असेल तर जाऊ शकते. रिक्षा शिवाय येऊ नाही शकत. आता काय एअरपोर्ट बनतच आहे, मग फ्लाईट येतील आता डायरेक्ट एरोप्लेन. हा, तिथे आपल्याला बसायचं आजी, पण कधी बनणार इकडे एअरपोर्ट? झालं आता. झालं, तेव्हा चालू होणार झालं. आहे. परवा उद्घाटन झालं ना. झालं? आता वरतून एक गेला. आता हा चालू झाले पॅसेंजर विमान. अरे तो हा आला आता बहिणींचा बाप. अरे फ्रीज बघून आठवलं, दूध पिशवी कार मध्येच ठेवली मी. थांबा आलो. जाऊ दे मग ते. तेला दाखवतो. बसली. या आता देवबत्ती करताय? हो, आता करते तसं तू पिशवी घेऊन ये. येस. थांबा आत्याला दाखवतो. हा, ये बाबा बाई पीठ वर ठेव. आले विण्या दिलेले.
हे घ्या. वा ह्याला मस्त. ह्याला पाण्याचा स्प्रे मारला की लाल लाल दिसतील ते अजून. अरे धुवायचे हे. हा धुवायला येतात. असे दोन्ही साईडला ठेवू शकता ना, छान वाटेल. वा असली गुलाब दिसतात. असली हा ते असलीपेक्षा असली वाटतात ते. आहे का? असलीवाले 2 दिवसात खराब होतात. पण ह्याला धुराने जरा कलर चुलीचा हा जरा कलर. बाहेर ठेवले तर ह्याला लगेच पिशव्या लावायच्या हा बरोबर. प्लास्टिकच्या. काय आज बटाटे वडे. हा आजीची बटाट्याची भाजी. आज नाही भाजी करणार आहे. खरंच नाही तिला खायची. उपवास आहे ना तुमचा. खायची नाही बटाटे मा डॉक्टर बोलले तर ते इकडचे कुठचे चिंचोलीचे. चला आज बघा मी आजी आतीच्या स्पेशल रेस्टॉरंटमध्ये जेवायला आलोय. नाही दाखवलं तरी चाला जेव. हे बघा काय बनवलं आज. भिडाची भाजी, आज मच्छीचा कालवण. आज आमच्याकडे श्रावण असतं. टोमॅटोचं सार. आज कॉकटेल झालंय सर्व. आज चटणी आहे. टोमॅटोचं सार म्हणजे हे काय हे काय सोलवणी. हे डोसा चटणी भात. वा हे चिप्स आणते. चिप्स नाही. तुम्ही ह्याच्या अगोदर दुसरं अजून नाव काय बोललात ते. हे काय ते कत्री. कत्री. ते बाहेरच्या भांड्याचं नाव काय. नाही बाहेरच्या भांड्याचं नाव काय. कुठल्या ते बाहेर गरम करतात ते. तपेला. आजी तपेला आणि आते कत्री. हा हे माझ्यासाठी स्पेशल. वा वा हे असलं की मी भरपूर जेवतो. जेव जेव. हे कोणाकोणाचं फेवरेट आहे मला सांगा. पण मी इथे आलं की मला असं मिळतंच बघा खायला. वा एकदम मस्त. हे चालू आहे आजीची देवपूजा चालू आहे. होय आता देव उशीर झाला. आधी जरा तब्येत अशी आहे ना, काय करणार. त्यातून हात दुखावलाय. आता इंजेक्शन घेऊकच लागत ना. हो होय बा. या. झाली ना देवपूजा. हा मस्त. म्हणजे काय फुला काढलेली पण नाही जास्त आलाय. तरी वा वा एकदम छान. छान बत्ती बित्ती लावली आणि देव धुवले. आणि आता अगरबत्ती कोणती लावली. मस्त आहे ना. हा ते पुढे आणलेला आहे तो. काय नाव आहे वाच थांबला तर ते पुढे पुढे तिकडे देवाशी पुढे. बघा आलो होतो आता पटकन जायला, पण आजीच्या हातावरनं थोडीशी जखम झाली आहे. तर मी थोडा वेट करतो आणि आजीला डॉक्टरकडे घेऊन जाऊया आणि मग मी घरी जातो. तर बरं झालं होतं मी माझा लॅपटॉप आणला आहे. थोडीशी एडिटिंग करतो मग. चला परत आजीच्या घरी. मच्छर दाखवा. तिकडे काय हे होत आहे. दुखताय हे होतं ना झोमतंय तिकडे. जमता आणि हे मुगले येतं हात दिसत होता. तिथं नख लागलं का काय लागलं. असा ती पडली ना उशाट. हा तो माझा असा हात पाठचा पाय ती धावताना लावलं वाटतं. नाही इकडे तोंड झाला तिचा उतानी पडली. हा हा तर ती उठताना माझा हात असा ना तर एकदम तिनं नख बरं फुल्यांनी वरती चढली परत. आणि मग लागला. लागला. माझीला आता टीटीचं इंजेक्शन द्यायचं आहे बघा. हे बघा जरा झोमतं तिला. हो न्यायला पाहिजे इंजेक्शन द्यायला पाहिजे आजी. पटकन दिला पाहिजे. कधी झाले काल. काल 7:30 नाही मग जाऊया आपण. 5ला येतो डॉक्टर ना. 5ला येतात बरोबर. मग आता वाजले 2:50 झाले. हाय जेवल. हां चला आजी जाऊया. ह्याच्यातलं तुम्हाला काय आवडतं. 4 वस्तू सांगितल्या आहेत. पहिलं 4ही ऐका आणि मग सांगा. पहिलं सांगितलं आहे पुरणपोळी, दुसरं आहे उकडीचे मोदक, तिसरा आहे कोथिंबीर वडी आणि चौथा आहे शिरा. मला हे आवडतं पहिला काय ते बघा परत सांगतो. पुरणपोळी, मोदक, कोथिंबीर वडी का शिरा. मला पुरणपोळी. चला आजीचा वोट पुरणपोळीला. वोटिंग आहे. हा खरं वोटिंग आहे. खरं वोटिंग. आता बघा ह्याच्यावर पुरणपोळीवर दाबतो बघा मी आता. आता किती नंबर येतात बघूया. हा पुरणपोळीला 33 लोकांनी वोट दिलाय. उकडीच्या मोदकला 67 दिले. कोथिंबीर वडी आणि शिऱ्याला कोण नाही आला अजून. होय काय वोटिंग. मी वोटिंग चालू केली अशीच. बघे काय आवडतं. कोथिंबीर. तुम्हाला कोथिंबीर वडी आवडते. होय बघा आतापर्यंत किती 33% पुरणपोळी, 67 मोदक. मोदक काय पुरणपोळी काय काय. चला आता बघा मी उज्ज्वला तिकडे चाललोय. पाणी बघा बाहेर किती सुंदर वाटतं. एकदम मस्त आणि एकदम शांत वाटतं बघा पाणी. वा हे बघा किती छान वाटतंय. मस्त वाटतंय.
आणि तिकडे बघा मी माझी गाडी पार्क केली आहे. बरोबर ब्रिजच्या वरती आहे मी आता बघा. एकदम छान. बघा भरपूर महिने झाले मी उज्ज्वला आत्याच्या घरीच आलोच नव्हतो आणि म्हणून आपल्याला ते भेटले पण नाही. आता बघा मी आलो आहे, त्यांना गिफ्ट पण दिलं आणि मी त्यांच्याकडनं गिफ्ट घेतो. आता हे आपल्या गावठी नारळ एक हे पकडा. सोलायला लागतील का ते? ओके, म्हणजे मेहनत करून खावा. मेहनत करूनच खायचं. बाकी तुम्ही बरे? बरे. माझी गाडी बघा मी इकडे पार्क केली आणि आत्याचं घर एकदम वरती डोंगरावर आहे तिथे. चला आता परत मी चाललो आहे आजी आत्याच्या घरी, कारण मी तुम्हाला जे दाखवलं ना की आजीच्या हाताला जे लागलं होतं मांजरीमुळे, तर आपण त्यांना डॉक्टरकडे घेऊन जातोय. टीटीचं इंजेक्शन देऊया त्यांना एकदा. परत ते कसं रिस्क नको कोणत्याही गोष्टीची, आणि ते मनात भीती पण राहते मग त्या गोष्टीची. हो येता तुम्ही? येता फिरायला? हा बस आहे पुढे. बाब उघडू दे बाबा. नाही पाठीत बसा. हा बस बस. बसा दोघं पाठीत बसा. इथे कसं आहे गाडी टर्न मारायला जरा हे होते इकडे ना, तू तिकडेच फिरव वरतीच फिरवली पाहिजे गाडी. त्या वाकणात. पुढे का नाही बसवलं माहितीये का? मग परत सीट बेल्ट लावा. हा तिकडे तिकडे फिरव पुढे. हा तेच. चला जाऊया. जरा आता आले असतील ना डॉक्टर? कधीच आता काय पाचला की मी कधी का निघून आहे. निघू- पैशाली गेली बरी ना ठेवली. चला जाऊया. हा चल येतो. या झाडामुळे पूर्ण सावली आली, पूर्ण घराला झाडाची सावली. हा पूर्ण बँड झाला याच्यावरती. चला डॉक्टर उपचार झालं. आजी काय म्हणाले डॉक्टर तुम्हाला? डॉक्टर बोलले काय नाही तुम्हाला तसं, पण ते वगैरे दिला नाही मलम वगैरे लावायला. मलम बिलम तिथीचं इंजेक्शन. डॉक्टरची वरची डॉक्टर तर आजी. पुढे बोलतात आजी. डॉक्टर कमी बोलतात, आजी जास्त बोलतात. आजीने कांच्यावगिरी केली. मला काय भेटायचं. औषधं दिली ते घ्या पण. बोलत नाही तिला. या एकाने इकडून या. बंगाली लोक आहेत ती. हे सर्व बघत होते. बघतात, सर्व सबस्क्रायबर आहे. ते सर्व सबस्क्रायबरच या आहे. बसा. पाटील. सर्वांचा डाऊट क्लिअर करतो. आता आपल्या तुमच्या घरापासून आजी हे 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. 3.5 यायला 3.5 जायला. आणि मामाकडे 1 मीटर. आणि तुमच्याकडे जर रिक्षा घेतली तर तुमच्याकडनं किती घेतात? 150 रुपये. यायचे सोडा काय येऊन जाऊन? थांबतो ना रिक्षावाला. म्हणजे नेणार परत घरी ना? परत 150 रुपये घेतो. मग ठीक आहे, मग बरोबर घेतोय. 6 किलोमीटरची 7 किलोमीटरची. इकी बिकी हो. हो घेतली. ये आता. आरामात या, उघडला, हा उघडला फक्त बरोबर. बोट बघा आपली. हा. बाबा ये भारी येतो आता. तू कसरत चला नको करू. आज आजीला न्यायचं नशीब माझ्याकडेच होतं, डॉक्टरकडे न्यायचं होय, नशीब. बघ. नशीब होता, तो नशिबात. रिक्षावाला आज नको. आज पुण्य माझ्याच खिशात होतं. होय होय. सुट्टीला. थँक्यू. ते गाडी हा, चालली चल आहे ये. रे. हा. गाडी तापली आहे. होय का? ये हा. आता एसी लावतो. हा, ये. ये. चला ये काळजी घ्या, औषध टायमिंग वर घ्या. आणि ते का सांगा इंजेक्शन कुठे दिलं? इंजेक्शन काही ते कमरेवर दुखलं नाही ना? नाही नाही. तो कधीच त्याचं समजत नाही मुगलीसारखा. असं डॉक्टर आहे तो सोन्याचं. चला आता आरामात. बाय बाय. थँक्यू. सोया हा चला. आयशीने विचारलं म्हणजे सांग काजलला आणि सांग. धीरेशी काम कर. येस. हा, आणि व्हिडिओ बंद करू नको, चालू कर रेडिओ. हा आता 2 दिवस गॅप झाला. हा तुमचा व्हिडिओ जायला आज मी. हा, चालेल. हा